फॅमिली, आजचा दिवस माझा फ्रीज साफ करायचा आहे. 3-4 महिने झाले फ्रीज नाही साफ केली. आज फ्रीज साफ करणार आहे. तुम्हाला दाखवतो फ्रीज साफ कसं करतो. पूर्ण घाण झाली, दाखवतो. दुसरं कोणाला फ्रीज साफ करायला देत नाही मी. दुसऱ्या कोणाला फ्रीज साफ करायला देईल ना, ते निरमा लाव, साबण लाव, अजून घासणीनं घासतात म्हणून मी फ्रीज दुसऱ्याला साफ करू देत नाही. जेव्हा टाइम भेटतो तेव्हा मीच फ्रीज साफ करतो. अजून दाखवतो तुम्हाला कसं साफ करतो. भेटतो 1 मिनिट. चला ते एक सामान फ्रीज म्हणून बाहेर काढूया. म्हणजे फ्रीज एकदम रिकामी करून टाकून नंतर साफसफाई करायची. पूर्ण काढून टाकतो. काढून टाकल्यावर तुम्हाला भेटतो. फ्रीज मधले पूर्ण ट्रे, पूर्ण ग्लास काढून टाकल्यावर अशी दिसते फ्रीज. आता किती घाण झाली बघा. हे पूर्ण ट्रेवर काढल्यावर सोपं जाते साफ करण्याला, म्हणून काढून टाकलं. आता हे धुल्यावर दाखवतो कसे दिसते साफ केल्यावर. आपण गाडी वॉश करायला जे शॅम्पू वगैरे लिक्विड वापरतो ना, त्याच्याने साफ करायला. आणि हे एक ब्रश, हे एक ब्रश, सॉफ्ट ब्रश आहे. फ्रीज साफ झाल्यावर अशी दिसायला एकदम क्लीन न्यू. अजून हे ट्रे बसवायचे राहिले. पूर्ण ट्रे काढले. हे पूर्ण काढल्यावर साफ करून नंतर लावून टाकलो. खालचा एक ट्रे राहिला, बास्केट खालचा. ऑन करू 1 मिनिट. एकदम क्लीन झाली बघा. पुरं साफ करून पुरं तेल तोंड झालं. एकदम तेलकट तोंड झालं समजा. चल नंतर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकन क्लिक करा, फॉलो करा. काही चुकलं असेल कमेंट वगैरे करा, काही सांगा आणि फॉलो करा. हाय.